आपलं हे ब्रेड टोस्ट सँडविच म्हणू शकता किंवा ब्रेड टोस्ट म्हणू शकता, ते आता तयार झालेला खाण्यासाठी. आवडलं लाईक करा, शेअर करा. सोनम तुला कसं वाटलं? डिलिशियस. दीदीचं ऐकच खूप चांगलं वाटलं. सो आता आम्ही ही जी रेसिपी काकीने केली 2 मिनिटात संपवून टाकली आहे पूर्णपणे. आता फक्त सॉस उरला आहे त्याच्यात आणि एवढी चांगली झालेली ना, इट वॉज यमी. बाहेर 3-4 दिवसापासून भरपूर पाऊस पडता आणि घरात पोरांका भुकेचो पाऊस पडता, तर त्यांच्यासाठी 10 मिनिटात चटपटीत अशी तयार होणारी रेसिपी आज मी तुमका परब किचन मध्ये दाखवतले. चला पटकन परब किचन मध्ये यावा, त्याच्या साहित्याकडे वळूया. आता ह्या ब्रेड टोस्ट सँडविच साठी किंवा ब्रेड टोस्ट साठी मी इथं 4 स्लाइसेस ब्रेड घेतले. हे ना ब्राऊन ब्रेड आहे. तुम्ही हवे तर साधे ब्रेड, सँडविचचे ब्रेड, कोणतेही ब्रेड वापरू शकता, फक्त पाव वापरू नका. हा, पाव वापरले तरी होतली, असं काय नाही. उलटो वडापाव बनवतात ना, तसं काहीतरी असा. त्याच्याबरोबर आपण साहित्यामध्ये घेतला हे बारीक चिरून अख्खो मीडियम साईजचो कांदो, त्याच्याबरोबर मीडियम साईजचो टोमॅटो, थोडीशी शिमला मिर्च. आता ह्यो मी घेतलाय अमूलचं चीज, ह्याच्याबरोबर मी बटर सुद्धा घेतलंय. आणि तुम्ही असं म्हणत असाल माझ्या चेहऱ्यावर लाईट दिसता ना तुमका, आणि मी मगाशी म्हटलंय लाईट नाही असा, तर त्याचा कारण हा बॅटरी जी मी वापरतोय शूटिंगच्या वेळेला. आता आपण बाकीचा झटपट साहित्य रेसिपी करता करता बघूया. ह्या ब्रेड टोस्ट सँडविच साठी किंवा ब्रेड टोस्ट साठी आपण घ्या बेसन लागताला, जा मी 1 वाटी घेतलंय. आणि त्याच्याबरोबर मीठ, आणि बेसन म्हटला की त्याच्याबरोबर ओवो ह्यो होयच, कारण बेसन या पचाक जड असता आणि ओवो त्याच्यामुळे पचण्याची जी क्रिया असता ती हलकी करता. आता चला, आता आपण पुढच्या साहित्याकडे वळूया. पहिल्यांदा आपण ह्या सँडविच म्हटला ना की ह्याच्यामध्ये स्टफिंग येतली, तर ह्या स्टफिंग साठी लागणारा साहित्य तयार करून घेऊया. आता ह्यो बारीक चिरलेलो कांदो, बारीकच होयो हा, आपण ह्याच्यात घालूया. त्याच्याबरोबर हे टमाटर आणि ही आपली शिमला मिर्च, ह्या 3ही गोष्टी गेल्या. आता ह्यो बाउल ना मी चुकान छोटं घेतलंय. आता मी ह्या मोठ्या बाउलमध्ये घालते, कारण आपल्याला स्टफिंग ना मी एकत्र मिक्स करूच्या, तर आता ह्याच्यातच घालून घेते. आणि ह्याच्याबरोबर जसं मी सांगले ना, मुलांनी आवडीने खाऊ होया म्हणून मी ह्यो पिझ्झाचो ऑरिगॅनो स्पाइस मिक्स आहे ना, तो वाईज घालते, ते जास्त नाही. आणि त्याच्याबरोबर पिझ्झा स्पाइस मिक्स, ह्याच्यामुळे जी चव लागता ना ती एकदम वेगळीच. हा, खूप छान चव येतात. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण लाल तिखट घालूया, थोडीशी आपण चिमूटभर हळद आणि थोडासा गरम मसाला, ह्याच्यामुळे थोडी वेगळी अशी चव येतली, एकदम अशी माइंड ब्लोईंग चव जी म्हणतात ना ती. आणि आता आपलं ह्यो जो चीज हा ते का आपण नंतर घालूया, तरी ते काय उघडून ठेवतोय मी. चीज ह्याच्यामध्ये मिक्स करूया नको, पण ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी घालतले ती तुमका आता दाखवते. आता ह्या आपण असं मिक्स करूया. आता ह्याच्यात जातलो आपलं बटर, मी ह्या मध्ये मिक्स करून घेते. ह्या बटरमुळे सुद्धा ना खूप अशी छान चव येता. आणि ह्या बटरमध्ये हे सॉल्टेड बटर हा, तरी सुद्धा मी वाईज असा चिमूटभर मीठ घालते. हा, जर तुम्ही अनसॉल्टेड बटर वापरत असाल ना, जर मी आता अनसॉल्टेड बटर घेतला असता ना, तर इथे मी मीठ नाही घातलं असतं. बटरमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ जरा जपूनच मी घातलंय, वाईज असा नावापुरती. आता ह्या आपला स्टफिंग तयार झालेला बघा, असा कलरफुल स्टफिंग दिसता. आता आपण ह्याचा 1 वाटी बेसन होता ना, तर ह्या मोठ्या डिश मध्ये, कारण आपण ह्याच्यामध्ये डीप करूच्या आहात हे सगळं. आणि वायच असा चवीपुरता मीठ, मिठाचा अंदाज हो नेहमी तुमचो असता. आणि आपलं ह्यो वायच असो अर्धो चमचो, तो सुद्धा चुरून असो घेऊया. कधी पण ना मी या चुरूनच घेते, छान असं सुगंध येतं हातात. आता झाला, आता वायच पाणी घालूया आणि ह्या बॅटर मिक्स करत जाऊया. ह्या बॅटरमध्ये अजून मी काही एक नाही घालू का, कारण बाकीचं सगळं आपण स्टफिंग म्हणून वापरतो ना. आता इथे पण हा जास्त असा घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, कन्सिस्टन्सी तुमका दाखवते. हे गुठळे मोडत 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 आपण ह्या बॅटर बनवचा.
एका बेसनचं घोळ म्हणतात हा मालवणी भाषेत. कधी पण बेसन मी घेताय ना तर चाळूनच घेते. रेडीमेड बेसन असं नाही, किंवा आपण डाळीचा आपल्या चणा डाळीचा जा वाटून आणतो ना, त्या सुद्धा मी चाळूनच घेते. आता कुठे मोडेपर्यंत आपण ह्या बेसनचा घोळ तयार करून घेऊचा. आता इथे बेसनचा आपला घोळ तयार झाला की आपण आता इथे कढई ठेवूया, कारण आजची जी रेसिपी आहे ती आपण डीप फ्राय करतो. कारण पाऊस म्हटलं की गोष्टी कशा तळलेल्या खूप जास्त आवडतात, अशा शॅलो फ्राय करण्यापेक्षा. आता आपला हा घोळ तयार झाला. तुमका माहिती आहे ह्यो बेसनचा घोळ असो ना, कधी पण 5-10 मिनिटं आपली गोष्ट करायचं, म्हणजे बेसनची भजी म्हणा किंवा तुम्ही वडापाव करत असाल तेव्हा 5-10 मिनिटं अगोदरच हा घोळ बनवून ठेवायचा, म्हणजे बेसन ना चांगलं फुलून येतं. जर तुम्ही लगेचच्या लगेच असा घोळ बनवला आणि लगेच ह्याच्यामध्ये डीप केलात आणि तळायला घेतलात ना, तर तेवढा तो बेसनचा जो क्रंचीनेसपणा असतो ना तो येत नाही आणि बेसन असं फुलून सुद्धा येत नाही. हा प्रयोग तुम्ही ना करून बघा. आता आपण एका 5 मिनिटं बाजूक ठेवूया. आपण गॅस पेटवून घेऊया. जेवढा तेल होया ना या तळण्यासाठी तेवढाच बस. जास्त तेल वापरला ना की मग पुढच्या वेळी ह्याचा काय करू हा मोठा प्रश्न पडता. आता तळणीच्या तेलात ना मी वाईच मीठ टाकते, त्याच्यामुळे ना पदार्थ आपलं जास्त तेलकट होणार नाही. आता आपण हे ब्रेड आहात ना ह्याचे 4 तुकडे करून घेऊया असे व्यवस्थित मापामध्ये. आणि आता एक एक तुकड्यामध्ये ह्याचं स्टफिंग आहे ना तर आपण भरूया आतमध्ये. जास्त पण नाही भरायचं, जेणेकरून ते बाहेर नाही आलं पाहिजे. जेवढं ह्याच्यामध्ये मावेल ना तेवढंच हाताने दाबून, आणि त्याच्यावर आपण थोडासा पनीर ग्रेट करूया. आता हा पनीर ग्रेट केला की आपण ह्याला असं बंद करून घेऊया. असे आपण 4ही तुकडे करून घेऊया. 4ही तुकड्यांचं स्टफिंग भरून घेऊया. हातानेच भरते मी, म्हणजे आपल्याला हाताने भरलं की व्यवस्थित दाबता येतं. आता हे 4ही ब्रेडचे तुकडे आहेत ना त्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरूया आणि वर चीज थोडासा असा किसून घेऊया. हातानेच मी भरून घेते म्हणजे अंदाज येता आपला, बाहेर यायला द्यायचं नाही हा. आणि त्याच्यावर चीज किसून घेऊया आणि मग हे तुकडे आपण असे बंद करूया. हे बघा असे हाताने. आता आपला एक संच तयार झालेला आहे. असं आपण दुसऱ्या ब्रेडचं पण करणार आहोत. आता हा जो घोळ बनवलाय आपण त्याच्यामध्ये आपण हे आता, पण आपल्याला जास्त फुल म्हणजे जास्त गरम तेलामध्ये नाही तळून घ्यायचंय, मीडियम तेलामध्ये. आता ह्या बेसनच्या घोळामध्ये आपण ह्याला घोळून घेऊया आणि लगेच एका वेळेला 2च करूया. आता आपण दोन्ही बाजून असं तळून घेऊया. आणि जर तुमका डीप फ्राय करूचे नसतात ना तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा तव्यावर आहे बघा, बाजून मी तवो ठेवलाय तुमका करून दाखवते. तसे आपण शॅलो फ्राय सुद्धा करू शकतात. हे बघा, हे वडापाव सारखे मस्त असे वाटतात, जसं उलटो वडापाव बनवतात ना तसं. हे बघा मस्त असे फुगले. आता दोन्ही बाजून तळून झालं की आपण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुमका जर डीप फ्राय करूचे नसतील ना तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. तुमका ह्या बाजूक मी करून दाखवते, 1-2 शॅलो फ्राय सुद्धा करून दाखवते. त्याच्यासाठी मी इथे तवो तापून ठेवते, गॅस पेटवते आणि तवो तापायचंय. दुसऱ्या बाजू आता हे बघा, हे दोन्ही बाजून छान असे गोल्डन आकारावर तळून घेतलंय मी. आता हे मी गॅस बंद करते आणि काढून घेते. हे बघा छान असे आपले तयार झालेले आहेत.
तुमका वाटता की नाही हे वडापावच आहात, पण हे वडापाव नाही असत हा. आपले ब्रेड टोस्ट सँडविच आहात बघा. आता आपलं तो चांगलं तापलो, त्याच्यावर आपण तेल घालूया आणि गॅस बारीक करूया. आता आपण असं हे शालो फ्राय करून घेऊया. वाईट तेल जास्त लागता, नाहीतर ना ह्या बेसन तव्यात चिपाकता म्हणान मी वाईट जास्त तेल वापरतोय. वाईट मीडियम टू लो गॅसवरच ह्या गोष्ट आपण करूची हा. आता हलक्या हाताने आपण ह्यांका परतवून घेऊया आणि असं वरून असं दाब देऊया, म्हणजे हे मस्त ते स्टफिंग आतमध्ये रवताला. हे बघा असा. आणि आता तिसरं सुद्धा पलटून घेऊया. मी वाईट तवो वर बाजूक करते. बेसन आपला खालचा आहे ना, तर मस्त असा फ्राय होताला. दोन्ही बाजून गोल्डन कलरवर आपण मस्त फ्राय करूचा. आता जवळजवळ ही आपली रेसिपी संपत येईल. तुमका जर ही रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घरी मुलांका ही ट्राय करून नक्की घाला. आपलं हे ब्रेड टोस्ट सँडविच म्हणू शकता किंवा ब्रेड टोस्ट म्हणू शकता, ते आता तयार झालेला खाण्यासाठी. तर तुमका ही रेसिपी कशी वाटली ती नक्की खाली कमेंट करून सांगा. सोनम, टेस्ट तर करूया ना जावच्या अगोदर. अरे काय बनवलं का तू? बघ तरी तुका नक्की आवडताला. वाईचा साप खोलून दाखव. नको असंच खावणे. चल असं डीप कर आणि खा आणि सांग कशी टेस्ट आहे ती. गरम गरम आहे म्हणून फूक मारता. चांगलं आहे. कसं वाटला? चांगलं आहे. एक्सपेरिमेंट आहे हो माझं, पण तुला आवडलं ना? चला असंच मग खात रवा आणि परब किचन आमचा बघत रवा.